आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कबनूर मध्ये बेकायदेशीर झाडांची कत्तल. शिवाजीनगर पोलिसात माजी सरपंच उदय गीते व SS फाउंडेशन वर गुन्हा दाखल. इचलकंजी शहरालगत असणाऱ्या कबनूर गावामध्ये स्मशानभूमीमध्ये बेकायदेशीर झाडांची कत्तल करण्यात आली आहे. होल्डिंग टॉवर उभा करण्यासाठी या झाडांची कत्तल करण्यात आली असल्याची फिर्याद सामाजिक कार्यकर्ते सुनील इंगवले यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे. इचलकंजी शहरालगत असणाऱ्या कबनूर गाव सुमारे 7,000 लोकसंख्या वस्तीचं गाव आहे. कोल्हापूर इचलकंजी रोड लगत असणाऱ्या कबनूर ओढ्यावर गावची स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीमध्ये शासनाकडून 3 ते 4 वर्षापूर्वी वृक्ष लागवड करण्यात आलं होतं. स्मशानभूमीमध्ये आल्यानंतर नागरिकांना बसण्यासाठी झाडाभोवती कटडेही बांधण्यात आले आहेत. स्मशानभूमीमध्ये मोठ्या प्रमाणात झाडे लावण्यात आली आहेत. या झाडांची राजरोसपणे कत्तल होऊ लागली आहे. एकीकडे शासनाच्या धोरणानुसार वृक्ष लागवड करून झाडे लावा, झाडे जगवा असा संदेश सध्या दिला जात आहे. पण हा संदेश कबनूर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच व विद्यमान सदस्य उदय गीते यांनी आपल्या कार्यकाळात स्मशानभूमीमध्ये होल्डिंग टॉवर लावण्याचा निर्णय एकाएकी घेतला आहे. टॉवर स्मशानभूमीमध्ये झाडांची कत्तल करून बसवण्यात आला आहे. याची माहिती कबनूर नागरिक मंच चे कार्यकर्ते सुनील इंगवले व बाळू कामत यांनी माहिती मिळताच घटनास्थळी माहिती घेऊन स्मशानभूमीतील या टॉवरसाठी 2 ते 3 मोठमोठी झाडे तोडण्यात आली आहेत. त्यानंतर सुनील इंगवले यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात येऊन बेकायदेशीर झाडांची कत्तल व विनापरवाना होल्डिंग टॉवर उभा केल्याप्रकरणी SS फाउंडेशनचे सोनटक्के व कबनूर ग्रामपंचायतीचे सदस्य उदय गीते या दोघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. मी सुनील आत्मारभाव इंगवले, कबनूर नागरिक मंच. कबनूर गावात आपल्या अधिकाराचा गैरवापर करून जो अंदाधुंदी कारभार चालू आहे त्यामध्ये कबनूरच्या स्मशानभूमीमध्ये कबनूरच्या नागरिकांच्या नागरिकांनी जी वृक्षारोपण केलेलं आहे त्याची झाडे ती झाडे कबनूरच्या ग्राम सदस्य श्री उदय गीते व SS फाउंडेशनचे संदीप सोनटक्के यांनी बेकायदेशीररित्या कट करून अवैध वृक्षतोड करून त्यांनी आपल्या व्यापारी तत्वाचा डिजिटल बोर्ड त्या ठिकाणी लावलेला आहे व नागरिकांनी स्मशानभूमीसाठी जी सावली होण्यासाठी जी वृक्षारोपण केलेलं आहे त्याची हानी केलेली नासधूस केलेली आहे. त्याबद्दल मी शिवाजीनगर पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल केलेला आहे.